नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनल। छान अशी भाजून घ्यायची वांगी। आता आपली वांगी भाजून झालेली आहे। आज आपण बनवणार आहोत वांग्याचे भरीत नागपुरी पद्धतीने। त्यासाठी लागणारे साहित्य 2 वांगे भाजून घेतलेली, शेंगदाणे, मिरची एक चिरून घेतलेली, तीळ आहे, मीठ, तिखट, कांद्याची पात, कढीपत्ता, धने जिरे पूड, हळद, जिरे, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, एक कांदा आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे। आता वांगी भाजलीत कशी, वांग्याला थोडं तेल लावलं आणि ती एक 10 ते 15 मिनिटं मध्यम आचेवर भाजलेली। तेल टाकायचं थोडं, आता वांगी सोलून घ्यायचे, त्याच्यावरचं काढायचंय। तेल लावल्यामुळे हे चिकटत नाही काळं यायला। आता तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे, कढीपत्ता, कांदा, बारीक चिरलेली मिरची, टोमॅटो पण टाकायचे, परतून घ्यायचे। छान भाजून घ्यायचं। त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, तीळ टाकायचे, कांद्याची पात टाकायची,
धने जिरेपूड, लाल तिखट, चवीनुसार मीठ. त्याच्यामध्ये वांगी टाकायचं. आता कोथिंबीर टाकायची. झाकून ठेवायचं. 1-2 मिनिट वाफ काढून घ्यायची. आता 2 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून तर आपलं नागपुरी पद्धतीचं भरीत तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा. तर आपले नागपुरी पद्धतीचं भरीत तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.